वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ऍडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रभर डफली बजाव आंदोलन करण्यात आले आहे। सार्वजनिक वाहतूक सेवेसह इतर छोटे मोठे व्यवसाय सुरू झाले पाहिजेत, या मागण्या घेऊन देशाचे स्वाभिमानी नेते ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने व राज्य महासचिव भीमराव आबादळे व जिल्हाध्यक्ष प्राध्यापक शिवराज बांगर सर यांच्या सूचनेवरून माननीय तालुकाध्यक्ष सय्यद सुभान, युवा अध्यक्ष बंटी सौंदरमल, तालुका महासचिव किशोर भोले यांच्या नेतृत्वाखाली गेवराईमध्ये डफली बजाव आंदोलन यशस्वीपणे करण्यात आले आहे। 25 मार्चपासून कोरोनाचा रोखण्यासाठी देशभर अनेक उपाययोजना करण्यात आल्या, परंतु यामध्ये केंद्र व राज्य सरकार अपयशी ठरले आहे। लॉकडाऊनमुळे लोकांचा आपापसातील संपर्क कमी झाला असून छोटी मोठी व्यवसाय बंद करून हातावर पोट असलेल्या वंचित घटकांवर उपासमारीची वेळ आली आहे। गेल्या 4 महिन्यांपासून वाहतूक सेवा बंद झाल्यामुळे कर्मचाऱ्यांसह सर्वसामान्य लोकांना वेठीस धरले जात आहे। या सर्व जिव्हाळ्याचा प्रश्न घेऊन ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने व राज्य महासचिव भीमराव आबादळे, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक बांगर सर यांच्या सूचनेवरून गेवरा येथे डफली बजाव आंदोलन मोठ्या संख्येने संपन्न झाले आहे। यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते। प्रतिनिधी अमोल कापसे, महाराष्ट्र न्यूज 10, गेवराई।